Hello student, now we discuss the application of Pascal's law, and in the previous lecture we study Pascal's law. I will repeat the Pascal's law statement. The Pascal's law states that if the fluid is at rest and you apply a pressure at any part of the fluid, that pressure is equally transmitted to all parts of fluid and also the walls of a container. Okay, this is the Pascal's law. Very simple. आपण कुठलंही फ्लुइड एनक्लोज्ड बंद असलेले एका डब्यात, डबा म्हणण्यापेक्षा फॉर एक्झाम्पल एका फुग्यात पाणी भरून ठेवलंय, कुठेही तुम्ही प्रेशर दिलं तर ते प्रेशर एकसारखं सगळीकडे डिस्ट्रीब्यूट होणार आहे. त्याच्या वॉलला पण डिस्ट्रीब्यूट होणार आहे, जे काय पिस्टन्स असतील त्याच्यावरती डिस्ट्रीब्यूट होणार आहे. ओके, देअरफॉर दिस लॉ इज व्हेरी इम्पॉर्टंट अँड देअर आर two main applications of Pascal's law in our syllabus. The first application is hydraulic lift. हायड्रॉलिक लिफ्ट आपण कशासाठी वापरणार आहे? आपण डेली कार गॅरेजमध्ये वगैरे बघतोय बघा, की आपण जॅक वगैरे लावतोय, त्याच्यामध्ये आपण सहज हातानं एखादी गाडी उचलायचं म्हटलं तर आपल्याला पॉसिबल नसते. पण तेच जर का त्या जॅकवरती ठेवून आपण तेवढाच फोर्स एका बाजूला देतोय, दुसऱ्या बाजूला ती कार आपण लिफ्ट करतोय. ठीक आहे, ह्याच्यामध्ये आपल्या फोर्स जो आपण लावलेला फोर्स आहे त्याच्यापेक्षा आपण जास्त फोर्स प्रोड्यूस करतोय आणि मेन रिझन आहे Pascal's law. This is the use of Pascal's law. I will show the diagram of your hydraulic lift. या ठिकाणी बघा, there are two pistons here. This is the piston A1 having cross sectional area. I will show here the pistons. This is the first piston and this is the second piston. Piston म्हणजे जे अप अँड डाऊन मूव्ह. इथं आपण फोर्स अप्लाय करणार आहे, खाली दाबणार आहे. ओके, किती फोर्स अप्लाय केला? F1. किती क्रॉस सेक्शनल एरियावरती? A1. ओके, नाउ दिस इज द फ्लुइड. ओके, दिस इज द enclosed fluid and according to Pascal's law, if you apply the pressure here, that pressure is equally transmitted to all parts of fluid. इथं जे काय प्रेशर असेल तेच प्रेशर सगळीकडे, प्रेशर डिफरन्स म्हणतोय. इथं जे काय आपण प्रेशर एक्स्ट्रा प्रेशर लावलं तेच एक्स्ट्रा प्रेशर इथं येणार आहे, इथं येणार आहे, इथं येणार आहे, इथं पण येणार आहे. ओके, इथं प्रेशर डाऊनवर्ड डायरेक्शनला, इथला पिस्टन वर जाणार आहे. या पिस्टन वरती जो फोर्स लागेल तो फोर्स काय दिलेला आहे? मी F2 लिहिलेला आहे. पास्कलनं काय सांगितलं आपल्याला? द प्रेशर अप्लाइड ॲट एनी पार्ट ऑफ अ फ्लुइड इज इक्वली ट्रान्समिटेड टू ऑल पार्ट्स ऑफ फ्लुइड. ओके, इथं जे काय प्रेशर आहे तेच प्रेशर इथं असलं पाहिजे, एक्स्ट्रा प्रेशर. Therefore, according to Pascal's law, the pressure at first piston P1 is equal to pressure at the second piston, and you know that pressure is equal to normal force per unit area. You have to apply the force F1 on area A1. Therefore, here pressure is F1 upon A1. Here the F2 is upward force acting on the area A2. म्हणजे actually इथून हे फ्लुइड याला वर दाबतंय. Therefore, F2 upon F2 is the pressure at second point, and therefore you get F2 is equal to A2 upon A1 into F1. Okay, हे जे एक्झाम्पल आहे हे थेरी बेस्ड आहे. ते आपण एक छोटंसं एक्झाम्पल घेऊन बघूया. सपोज देर इज अ कार विच इज प्लेस्ड ऑन दिस प्लॅटफॉर्म. ओके, दिस इज द सपोज कार. ओके, suppose this is a car and this car I want to uplift it. Suppose the mass of the car is a 1000 kg. Okay, therefore the weight of the car is 10,000 Newton. Okay, and here I will apply 100 Newton force. This area is suppose 1 meter square, and suppose this area is a 10 मीटर स्क्वेअर सपोज. ओके, आता आपण बघू शकता आपण 100 न्यूटन फोर्स लावलाय. इथं फोर्स किती मिळेल काढू शकतो. F2 इज इक्वल टू A2 अपॉन A1 इंटू F1. A2 किती आहे? 10 आहे. A1 किती आहे? 1 आहे. ओके, 10 बाय 1 इंटू अप्लाइड फोर्स 100. 1 इंटू 100 दॅट इज 10 इंटू 100 दॅट इज 1000 न्यूटनचा फोर्स आपल्याला इथे मिळतोय हे लिफ्ट करायला. ओके, हे लिफ्ट करायला 1000 न्यूटनचा फोर्स मिळतोय. ऍक्च्युली इथं आपल्याला जास्त फोर्स पाहिजे कारण का 1000 kg ची
कार आहे, त्यामुळे आपण इथे थोडंसं हे प्रेशर अजून वाढवूया. 100 न्यूटन फार कमी आहे, 1000 न्यूटन घेऊया. ही कार तुम्हाला अपलिफ्ट करता येईल. सांगायचा उद्देश काय, याच्यामध्ये जो काय फोर्स आहे हा एरियाला डायरेक्टली प्रपोर्शनल मिळतो. इफ A2 upon A1 is large, the force exerted on second piston is also large. Then what about the displacement? आपण इथं डिस्प्लेसमेंट पिस्टनची x1 केली, सपोज एवढा खाली दाबला पिस्टन, तर इथला पिस्टन कितीनं वर जाईल हे कशावरती ठरणार आहे, अकॉर्डिंग टू लॉ ऑफ कन्झर्वेशन ऑफ एनर्जी. तुम्ही इथं जेवढं वर्क डन करणार आहे तेवढंच वर्क डन इथं तुम्हाला मिळणार आहे. फॉर वर्क डन यू कॅन यूज वर्क डन इज इक्वल टू फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट. वर्क डन इज इक्वल टू फोर्स इंटू डिस्प्लेसमेंट, आणि इकडं वर्क डन फोर्स आहे F2, डिस्प्लेसमेंट आहे x2. Okay, therefore you can write as x2 is equal to F1 upon F2 into x1. You know that F1 is small, F2 is large, therefore x2 is always less than x1. है की नाही. फॉर एक्झाम्पल इथं F2 किती मिळाला आपल्याला, इथं 1000 होता तर इथं 10000 मिळणार आहे. ओके, 1000 डिवाइडेड बाय 10000 दॅट इज 1/10. आणि x1 सपोज तुम्ही एक 10 सेंटीमीटर केला तर x2 किती असणार आहे, 1 सेंटीमीटर. ओके, यू कॅन सॉल्व सो मेनी एक्झाम्पल्स और MCQ ऑन द बेसिस ऑफ Pascal's law. Now we move to the second application, and that application is hydraulic brakes. हायड्रॉलिक ब्रेक हे जे आहे त्याच्यासाठी पण आपण Pascal's law यूज करतोय. आपण मोठमोठ्या कार्स म्हणा, ट्रक्स म्हणा, की जेव्हा फक्त ब्रेक पेडलला थोडासा फोर्स अप्लाय करून आपण त्या कार्स किंवा ट्रक जे हेवी व्हेकल्स असतात ते आपण स्टॉप करू शकतोय. ओके, तर इथं Pascal's लॉ कसा वर्क करतोय बघा. ही फिगर आपल्या टेक्स्टबुक मध्ये आहे. ही फिगर ऍक्च्युली वर्किंग काय होतंय हे दाखवण्यासाठी मी इथं काढलेली आहे. तर इथं बघा, इथं आपण आपलं कारचं ब्रेक पेडल आहे, हा पिस्टन आहे बरोबर. ह्याला आपण मास्टर सिलेंडर म्हणणार आहे. याच्यामध्ये आपण काय केलेलं आहे, ऑइल भरलेलं आहे, त्याला आपण ब्रेक ऑइल म्हणतो. आणि ह्या ब्रेक ऑइल हे इथं आलेलं आहे बरोबर, त्याला स्लॅब सिलेंडर म्हणतो. ठीक आहे, इथं 2 पिस्टन्स आहेत बघा असे. आता मी इकडून प्रेशर लावलं, हे प्रेशर काय होणार आहे, ह्या पिस्टनला आपण ढकलणार इकडं, हे पिस्टन्स मागं जाणार आहेत. मागं गेल्यावर काय होणार आहे की जे त्या रिम्स दिसतात छोट्या छोट्या, या पाठीमागं सरकणार. हे जे ब्लॅक कलरनं दाखवलेलं आहे त्याला आपण ब्रेक शूज म्हणतोय. आणि हे शूज ह्या टायरच्या रिमला टच होतात, टायरच्या रिमला प्रेस करतात आणि आपलं ब्रेकिंग सिस्टीम आपली वर्क होते. आपण ब्रेक काढून घेतला, हे रिटर्न यावं यासाठी याच्यामध्ये स्प्रिंग लावलेली आहे. ओके, दिस इज द ऍक्च्युअली diagram which I will try to show here. Now in the our textbook this diagram is given. Okay, याच्यामध्ये काय आहे बघा, जिथं आपण ब्रेक अप्लाय करणार आहे त्या पॅडलला ब्रेक पॅडल म्हणणार आहे. हा पिस्टन आहे आणि हा जो काही पिस्टन आहे की ज्याच्या जो मूव्ह होतोय, ज्याच्या साह्यानं आपण बाकीचे 4 कार टायर्सना ब्रेक लावतोय, तो जो पिस्टन आहे, तो जो सिलेंडर आहे त्याला आपण मास्टर सिलेंडर म्हणतोय. परत याच्यामध्ये मी सगळीकडे काय भरून ठेवलेलं आहे, ब्रेक फ्लुइड म्हणणार आहे की जे इनकॉम्प्रेसिबल आहे. त्याची मेन प्रॉपर्टी इनकॉम्प्रेसिबल आहे आणि त्याचा यूज काय, आपण जे इथं प्रेशर दिलं ते त्यानं सगळीकडे काय करायला पाहिजे, ट्रान्सफर करायला पाहिजे. मी काय केले बघा, मास्टर सिलेंडरनं मी प्रेशर दिलं, हे प्रेशर इक्वली काय होणार आहे, ट्रान्सफर होणार आहे या सिलेंडरला, या सिलेंडरला, या सिलेंडरला, या सिलेंडरला. ह्या सिलेंडरला ज्याला आपण प्रेशर ट्रान्सफर करतोय त्याला आपण स्लॅब सिलेंडर म्हणणार आहे. दिस इज पिस्टन. काय होईल बघा, मी इकडं दाबलं, हा पिस्टन पुढे आला, हे 4 पिस्टन्स काय होणार आहेत, मागे जाणार आहेत. 4 पिस्टन्स मागे झाले म्हणजेच ह्या ठिकाणी हे जे ब्रेक शूज आहेत त्या रिमला टच होणार आहे. ओके, दिस इज द फंक्शन ऑफ हायड्रॉलिक ब्रेक्स. ओके, दिस इज ब्रेक फ्लुइड, मास्टर सिलेंडर, स्लॅब सिलेंडर, ब्रेक पॅडल अँड piston. Okay, therefore there are 2 applications of hydraulic brake and hydraulic lift. In the next lecture we are to study the 2 pressure meters. The first is to measure atmospheric pressure. That meter is called as barometer, and the second is a manometer. Okay, and that too
applications or that too pressure reading instruments we shall discuss in tomorrow lecture. Thank you.